आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत. तर चला मग आपण आज दोडक्याची भाजीसाठी काय काय साहित्य लागते बघू. इथे मी दोडके घेतलेले आहेत आणि दोडक्यावरची अशा प्रकारे ती साल काढून घ्यावी. दोडका अशा प्रमाणे बारीक करून त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्याव्यात. आता हा दोडका थोड्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. दोन मिनिट आपण हे वाफून घेऊयात. आता आपण दोडक्यासाठी लागणारे साहित्य बघू. मी इथे घेतलेला आहे एक कांदा, मी असा मोठ्या ह्याच्यामध्ये कापलेला आहे. आणि टोमॅटो पण अशा प्रकारेच कापून घ्यायचा. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. इथे मी वाळलेल्या खोबऱ्याचे वाटण घेतलेले आहे. इथे मी एका प्लेटमध्ये जेवढं आपल्याला साहित्य लागणार आहे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, वाळलेलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट आणि लसूणच्या 4 पाकळ्या. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात कांदा आणि टोमॅटो थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहोत आपण.
लसूणच्या पाकळ्या पण मी ऍड केलेल्या आहेत. हे वाटण आता आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. आता आपण पॅन मध्ये तेल टाकून जिरं मोहरी टाकून घेऊयात. ऑलरेडी आपण टोमॅटो आणि कांदा शालो फ्राय केलेला आहे आणि दोडका पण आपण शालो फ्राय केलेला आहे. त्यामुळे आता आपण ऑइलचा थोडा कमी वापर केला तरी पण चालतो. बारीक केलेले वाटण आता आपण पॅन मध्ये टाकून घेऊया. आता आपण ह्यात कढीपत्ता टाकून घेऊयात. मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर चिली पावडर 2 चमचे टाकू. थोडीशी हळद पण टाकूयात. आता आपण शेंगदाण्याचं कूट आणि भाजलेला बारीक खोबरं टाकून घेऊयात. हे सगळं मिश्रण एकत्र करून व्यवस्थित भाजून घेऊयात. नंतर शालो फ्राय केलेला दोडका आपण ह्यात टाकून घेऊयात. त्यानंतर आपण उकळलेलं पाणी यात घालून घेऊयात. गरम पाणीच आपण भाजीला मोस्टली वापरतो आणि त्याच्याने भाजी व्यवस्थित चवीला होते. हे मिश्रण आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात आणि चवीपुरते मीठ आपण घालून घेऊयात. ही भाजी आता आपण 5 किंवा 7 मिनिटं वाफवून घेऊयात. ही भाजी आता रेडी आहे. आता आपण कोथिंबीर वरून टाकून घेऊ.